नमस्कार मित्रांनो, मी सुनील दळवी, विठोबा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस इन बिझनेस अकाउंट्स अँड टॅक्सेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेले 2 व्हिडिओ मी अपलोड केले होते की पैसे आले त्याची पोस्टिंग कशी करायची आणि पैसे दिलेत ह्यांची पोस्टिंग कशी करायची. तर आपण इथे आज शिकणार आहोत, म्हणजेच डेटर्समध्ये पोस्टिंग, डेटर्सच्या लेजरमध्ये पोस्टिंग कशी करायची, पेमेंट आल्याचे रिसिप्टची आणि पेमेंट जे आपण दिले आहेत त्याची क्रेडिटरच्या लेजरमध्ये कशाप्रकारे एंट्री करायची हे आपण मागील 2 व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तसंच आज मी तुम्हाला इथे सांगेल की पोस्टिंग ऑफ एक्सपेन्स व्हाउचर, जे आपण बोलतो पीडीकेज एक्सपेन्समध्ये जे काय आपण बघितलेलं आहे, तर त्याची एंट्रीज आपण कशाप्रकारे करायची हे आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, हे आपले एक्सपेन्स लेजर्स अकाउंट आहे. हे बघा, हे आपले एक्सपेन्स लेजर अकाउंट आहे. कन्वेन्स आहे, टेलिफोन आहे, स्टाफ मेंबर वेलफेअर आहे, त्यानंतर रेंट आहे, बुक्स अँड पिरियडिकल्स आहे, रिलीजियस एक्सपेन्सेस अकाउंट आहे. तर मित्रांनो, आपलं नॉमिनल अकाउंट, सर्व एक्सपेन्सेस आपले कसे येतात, नॉमिनल अकाउंट्समध्ये येतात. एक्सपेन्स लॉसेस जे नॉमिनल अकाउंटमध्ये येतात, तर एक्सपेन्स अकाउंट डेबिट टू इन्कम अँड गेन्स अकाउंट क्रेडिट हा नॉमिनल अकाउंटचा रूल आहे. तर मित्रांनो, हे एक्सपेन्स आहे म्हणून एक्सपेन्स अकाउंट आपण सर्वत्र काय केले, डेबिट केलेले आहेत. हे बघा, एक्सपेन्स अकाउंट डेबिट. हे बघा, एक्सपेन्स अकाउंट डेबिट. आता टू कॅश, हे आपला कॅश अकाउंट आहे जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये हे सर्व अपलोड केलेलं आहे आणि त्यामध्ये मी डिटेल सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे कॅशची कशाप्रकारे काय असेल. बघा, हे आपलं कॅश अकाउंट आहे. ह्याच्यामध्ये काय केलं आहे, 28 जून 2020 आपण एवढा खर्च केलेला आहे. हे सर्व आपण पी टी कॅश बुक एक्सपेन्सेसची जी टोटल होती ती आपण इथे बॅलन्स कॅशबुकला घेतलेली आहे. प्रत्येक हेड वाईज जी टोटल होती, क्लोजिंग टोटल होती 28 फेब्रुवारीला जी क्लोजिंग होती ती आपण कॅशबुकमध्ये घेतलेली आहे. त्याची आपण पोस्टिंग केलेली आहे. पोस्टिंग केले कॅश एक्सपेन्स अकाउंट डेबिट टू कॅश. हे बघा, एक्सपेन्स अकाउंट डेबिट साईडला आपण काय लिहिलं आहे, टू कॅश. इथे टू कॅश इथे आली पाहिजे. टू कॅश म्हणजे हे C1 म्हणजे काय, कॅशबुक 1. हे बघा, हे आहे तिथून. आणि इथे आपण L21 म्हणजे काय, लेजरमध्ये 21व्या पेजवरती आपण हे सर्व कन्वेन्स, टेलिफोन एक्सपेन्स, स्टाफ मेंबर वेलफेअर एक्सपेन्स हे सर्व अकाउंट ओपन केले होते. इथे टू पर्टिक्युलर मी इथे तुम्ही टू कॅश लिहा. म्हणजे तर आपण बँकेत असेल तर बँकेतून जर खर्च केला असेल तर आपण इथे लिहिलं असतं टू बँक, ते तुम्ही टू कॅश लिहू शकता. एक्सपेन्स अकाउंट डेबिट टू कॅश. एक्सपेन्स अकाउंटच्या डेबिट साईडला इथे टू कॅश आलेली आहे. तसंच कॅशबुकच्या क्रेडिट साईडला आलेला आहे बाय एक्सपेन्स अकाउंट. आहे बघा, बाय कन्वेन्स, बाय टेलिफोन, बाय स्टाफ अँड वेलफेअर, बाय रेंट, बुक्स अँड पिरियडिकल्स अँड रिलीजियस एक्सपेन्सेस. तर कोणतंही तुमचं एक्सपेन्स असेल तर एक्सपेन्स अकाउंट हे नेहमी डेबिट होतं आणि त्याचं आपण लेजर इथे पोस्टिंग लेजर अशा प्रकारे आपण ओपन करू शकतो. तर मित्रांनो, हे झालं आपलं फेब्रुवारी महिन्याचं. आपण एक मार्च महिन्याची एक एंट्री आहे त्याचं एक मी तुम्हाला शो करतो. मित्रांनो, हे मी तुम्हाला दाखवतोय ना, ह्याच्यामागचं एकच कारण आहे, कारण का ह्याच्यापुढे आता आपल्याला ह्याचा ट्रायल बॅलन्स बनवायचा आहे, प्रॉफिट अँड लॉस बनवायची आहे आणि बॅलन्स शीटही बनवायची आहे. म्हणून मी हे तुम्हाला सर्व डिटेलमध्ये एक्सप्लेन करतो की तुम्हाला माहिती पडायला पाहिजे की लेजर्स कशाप्रकारे काय ओपन करतात आणि लेजर्सचं महत्त्व काय. लेजर्सचं हेच महत्त्व आहे की तुम्हाला कोणत्याही हेडमध्ये जर तुम्ही गेला बा कन्व्हेन्समध्ये मला किती गेलं तर पटकन तुम्हाला इथे लेजरवरून माहिती पडेल की वर्षभराचा बाबा कन्व्हेन्स खर्च एवढा झालेला आहे, टेलिफोन एक्सपेन्सेस एवढे झालेले आहे. म्हणून हे आपण लेजर अकाउंट ओपन केलेलं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक मार्च महिन्याचं फक्त एकच एंट्री आहे ती एक तुम्हाला फक्त लेजर इथे शेअर करतो. मित्रांनो, हे आपलं मार्च महिन्याचं आहे. हे बघा, कॅश अँड बँक बुक इथे फक्त 1/3/2020 सॅलरी पेबलची एंट्री आहे. हे आपण 22 म्हणजे लेजर पोलियो नंबर 22 या पेजवर त्यांचं अकाउंट ओपन केलेलं आहे सॅलरी पेबलचं. तिथे 500 रुपयाची एंट्री ती घेतलेली आहे. हे बघा, आलेलं आहे सॅलरी पेबल अकाउंट डेबिट टू कॅश. बरं, कॅशच्या क्रेडिटसाला आलेलं आहे सॅलरी पेबल. तर मित्रांनो, या इंटरेस्ट आहेत एकदम इझी आहे, तुम्ही समजून घ्या. समजून घेणं इम्पॉर्टंट आहे ना, आता काय कन्फ्यूज झालं तर तुम्हाला काय संबंध नाही. मेन म्हणजे काय, आपण कन्फ्यूज होतो कुठेही गेलो, अरे फटाफटन मग काम करण्याच्या दृष्टीने. कोणतंही काम करायच्या अगोदर मित्रांनो, पहिलं ते काम तुम्ही समजून घ्या. समजून घेतलं तर तुमचं तिथे 90% काम झालेलं असतं, 10% फक्त तुम्हाला ते मेहनत घ्यायची असते त्यावरती. तर मित्रांनो, ह्या ज्या इंटरेस्ट मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत, मोस्ट प्रॉब्ली माझ्या अनुभवाप्रमाणे जेवढे काही अकाउंट्स आहेत, जेवढे काही इंटरेस्ट आहेत, त्याचं मी तुम्हाला पूर्णतः इथे माहिती दिलेली आहे.
आपण आपल्या पुढच्या लेजरमध्ये आता पुढचे जे आपले व्हिडिओज येणार आहेत ते प्रिपेअर्ड एक्सपेन्सेस म्हणजे काय असतात, आउटस्टँडिंग लायबिलिटी म्हणजे काय असतं, त्याचे इफेक्ट्स कुठे कुठे आपण देतो ते मी सर्व काही कवर करणार आहे. आणि त्यानंतर आपण बुक्स क्लोजिंग म्हणजे कशाप्रकारे बुक्स क्लोजिंग करायचे असतात ते मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि त्यानंतर आपण ट्रायल बॅलन्स कसा काढायचा, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट कशी बनवायची, बॅलन्स शीट कशी बनवायची हे मी शिकवणार होते. तर मित्रांनो, तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनल तुम्ही तुमच्यासाठी सबस्क्राईब करा. ह्याचा मला काय फायदा नाही सबस्क्रिप्शन तुमचं येऊन, तुम्ही तुमच्यासाठी फायदा करा. आणि हे जे मी व्हिडिओज टाकलेले आहेत ते व्हिडिओज हे खरोखर उपयुक्त आहेत. मग तुम्ही FY BCOMला असाल, SY BCOMला असाल, TY BCOMला असाल, किंवा तुम्ही TY BCOM पास करून नोकरीच्या शोधात असाल, कुठे तुम्ही अकाउंट्स असिस्टंटचा कुठे जॉब करत असाल, एक्झिक्युटिव्हचा जॉब करत असाल, पण तुमचा फंडास क्लिअर नसेल. कारण काय होतं माहिती आहे की आपण जे थेरॉटिकल जे शिकतो आणि प्रॅक्टिकल याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक असतो. आणि तो फरक काढण्यासाठी मी थेरॉटिकल प्लस प्रॅक्टिकल बिलं घेऊन चेक दाखवून तुम्हाला हा पूर्ण हा जो आपला मॅन्युअल अकाउंटचा कोर्स आहे इथे मी यूट्यूबवरती पूर्णच्या पूर्ण व्हिडिओज माझे अपलोड केलेले आहेत. तर तुम्ही त्याचा फायदा घ्यावा. आणि मित्रांनो, इथे मी आता थांबत आहे. थँक्यू, थँक्यू व्हेरी मच.